खूप दिवसांपासून सतत कोरडा किंवा सुका खोकला क्रॉनिक ड्राय कॉफ असणे ही एक अशी समस्या आहे जी केवळ त्रासदायकच ठरत नाही तर दैनंदिन जीवनावरही मोठा परिणाम करते. जेव्हा खोकला 3 ते 8 आठवड्यांपेक्षा जास्त काळ टिकतो तेव्हा त्याकडे दुर्लक्ष न करता त्याची पाळेमुळे शोधणे गरजेचे असते. हरिकृष्णा क्लिनिकतर्फे या समस्येची सविस्तर कारणे, संभाव्य आजार, आपल्याकडून होणाऱ्या चुका आणि आवश्यक तपासण्यांची संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे आहे. 1. ह्यावर कोणता आजार असू शकतो? संभाव्य आजार. दीर्घकालीन कोरड्या खोकल्यामागे खालीलपैकी एखादा आजार असण्याची शक्यता असते. कफ व्हेरियंट अस्थमा, कॉफ व्हेरियंट ॲस्मा. या प्रकारच्या अस्थमामध्ये धाप लागण्याऐवजी किंवा छातीत वाजण्याऐवजी केवळ सतत कोरडा खोकला येतो. गड आम्लपित्त ॲसिड रिफ्लक्स. पोटातील आम्ल ॲसिड जेव्हा अन्ननलिकेतून वर घशापर्यंत येते तेव्हा घशात जळजळ होऊन सतत कोरडी ढास लागते. UACS पोस्ट नेझल ड्रिप, पोस्ट नासल ड्रिप. सायनस किंवा ॲलर्जीमुळे नाकात तयार होणारा कफ जेव्हा घशाच्या पाठीमागून खाली उतरतो तेव्हा घशात सतत खवखव होऊन खोकला येतो. क्रॉनिक ब्रँकायटिस, क्रॉनिक ब्रॉन्किटिस. फुफ्फुसांच्या श्वासनलिकांचा दीर्घकालीन दाह. TB, ट्युबरक्युलोसिस. पान क्षयरोग. भारतात 3 आठवड्यांपेक्षा जास्त खोकला असल्यास TBची शक्यता तपासून पाहणे अत्यंत महत्त्वाचे असते. फुफ्फुसांचे इतर आजार. ILD, फुफ्फुसांच्या उतींना टिश्यू सूज येणे किंवा त्या कडक होणे. 2. काय कारण असू शकतात? खोकला येण्याची कारणे. पर्यावरणीय ॲलर्जी. धूळ, धूर, प्रदूषण, गाड्यांचा धूर किंवा फुलांचे परागकण, पॉलन यांची श्वसनसंस्थेला ॲलर्जी असणे. औषधांचे दुष्परिणाम. जर तुम्ही रक्तदाबासाठी हाय BP, ACE इन्हिबिटर्स, उदा. एनालप्रिल, लिसिनोप्रिल गटातील औषधे घेत असाल तर त्याचा मुख्य दुष्परिणाम कोरडा खोकला हा असतो. रोगप्रतिकारक शक्ती कमी असणे. आधी झालेल्या एखाद्या व्हायरल इन्फेक्शननंतर उदा. सर्दी, फ्लू किंवा कोविड-19. फुफ्फुसांची संवेदनशीलता महिनाभर किंवा त्याहून अधिक काळ वाढून राहते. हवेतील बदल, अचानक थंड हवेत जाणे किंवा ACचा अतिवापर. 3. काय चुकते आपले? दैनंदिन चुका आणि दुर्लक्ष. अनेकदा आपण खोकल्याकडे किरकोळ म्हणून पाहतो किंवा काही अशा चुका करतो ज्यामुळे तो अधिक वाढतो. स्वतःच्या मनाने औषधे घेणे, सेल्फ मेडिकेशन. मेडिकलमधून कोणताही कफ सिरप आणून पिणे. कोरड्या खोकल्यासाठी आणि ओल्या खोकल्यासाठी पूर्णपणे वेगळी औषधे असतात. चुकीचे सिरप घेतल्यास खोकला आणखी वाढू शकतो. पथ्य न पाळणे. खोकला असतानाही थंड पाणी पिणे, आईस्क्रीम, बेकरी प्रॉडक्ट्स, आंबट किंवा जास्त तेलकट मसालेदार पदार्थ खाणे चालू ठेवणे. ॲसिडिटीकडे दुर्लक्ष करणे. अनेकदा खोकला ॲसिडिटीमुळे असतो पण आपण फक्त खोकल्याचे औषध घेतो आणि मूळ कारणावर, पित्तावर इलाज करत नाही. घरगुती उपायांचा अतिवापर. आल्याचा रस, काढा किंवा गरम पाणी यांचे अतिप्रमाणात सेवन केल्याने घशाला कोरड पडते आणि उष्णतेमुळे खोकला वाढू शकतो. प्रमाणबद्धता महत्त्वाची आहे. 4. कधी बरा होईल? हा खोकला कधी बरा होईल हे त्याच्या मूळ कारणावर अवलंबून असते. जर तो साध्या ॲलर्जी किंवा इन्फेक्शन नंतरचा असेल तर योग्य उपचारांनी 1 ते 2 आठवड्यांत आराम पडू शकतो. जर कारण अस्थमा, हायपरसिडिटी किंवा TB असेल तर मूळ आजाराचा ट्रीटमेंट कोर्स पूर्ण करावा लागतो. साधारणपणे अचूक निदान झाल्यावर डॉक्टर योग्य औषधे सुरू करतात आणि काही दिवसांतच रुग्णाला फरक जाणवू लागतो. 5. काय तपासण्या करायच्या? डायग्नॉस्टिक टेस्ट्स. खोकल्याचे अचूक कारण शोधण्यासाठी डॉक्टर खालील तपासण्या सुचवू शकतात. तपासणीचे नाव. कशासाठी केली जाते? चेस्ट एक्स-रे. चेस्ट एक्स-रे. फुफ्फुसात काही इन्फेक्शन, TB किंवा इतर सूज आहे का हे पाहण्यासाठी. CBC ब्लड टेस्ट. शरीरात किंवा रक्तात काही इन्फेक्शन, एओसिनोफिल्सचे प्रमाण वाढले आहे का हे तपासण्यासाठी. थुंकीची तपासणी. स्प्युटम टेस्ट. TB, ट्युबरक्युलोसिस किंवा इतर जीवाणू संसर्ग तपासण्यासाठी. जरी कोरडा खोकला असला तरी सकाळी येणारा थोडा कफ तपासतात. पल्मोनरी फंक्शन टेस्ट, PFT स्पायरोमेट्री. फुफ्फुसांची कार्यक्षमता आणि अस्थमा आहे का हे तपासण्यासाठी. हरिकृष्णा क्लिनिकतर्फे विशेष सल्ला आणि घरगुती काळजी. जोपर्यंत तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेत नाही तोपर्यंत घशाला आराम मिळण्यासाठी खालील गोष्टी कराव्यात. 1. कोमट पाण्याचे सेवन. दिवसभर थोडे थोडे कोमट पाणी प्या ज्यामुळे घशातील कोरडेपणा कमी होईल. 2. वाफ घेणे. साध्या पाण्याच्या वाफेमुळे श्वासनलिकांमधील सूज कमी होते. वाफेत कोणतेही तीव्र बाम टाकू नये. 3. ज्येष्ठ मध आणि मध. ज्येष्ठ मधाचा लहान तुकडा तोंडात धरून ठेवल्याने किंवा 1 चमचा मध चाटल्याने घशाची खवखव कमी होते. 4. रात्रीचे जेवण लवकर करणे. जर ॲसिडिटीचा त्रास असेल तर रात्रीचे जेवण झोपण्याच्या 2 तास आधी घ्यावे आणि झोपताना डोक्याखाली 2 उशा घ्याव्यात. महत्त्वाची सूचना.
हा खोकला खूप दिवसांपासून असल्याने हरिकृष्णा क्लिनिकतर्फे आम्ही तुम्हाला असा सल्ला देऊ की घरगुती उपायांवर जास्त वेळ न घालवता जवळच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून फिजिशियन किंवा पल्मोनॉलॉजिस्ट छातीची तपासणी करून घ्यावी. योग्य निदानामुळे हा त्रास लवकर आणि मुळापासून बरा होऊ शकतो.